नमस्कार. पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं चॅनलमध्ये स्वागत आहे. पावसाळा सुरू झालेला आहे आणि पावसाळा म्हटलं की गरम गरम चहा आणि भजी हा बेत तर ठरलेला असतो. तर आजही मी तुमच्या सर्वांसाठी एक वेगळ्या प्रकारची भजी घेऊन आली आहे. ती म्हणजे एक भजी किंवा एक पकोडा. तर ती कशी बनवायची ते आज आपण पाहणार आहोत. चला रेसिपीला सुरुवात करूया. भजी करायसाठी मी इथे 6 ते 7 अंडी उकडून घेतलेली आहेत. आता पहिला प्रकार जो आपण भजीचा करणार आहोत त्यासाठी ही अंडी आपल्याला मी जशी व्हिडिओमध्ये दाखवते तशी कट करून घ्यायची आहेत, किंवा तुम्हाला दुसरा कोणता शेप आवडत असेल तर तोही तुम्ही इथे कट करू शकता. एकाच अंड्याचे 4 भाग करूनही तुम्ही 4 उभे काप करूनही तुम्ही हा भजीसाठी वापरू शकता. इथे मी सगळे काप करून घेतलेले आहेत. आता हे सगळे काप मी आता बाजूला ठेवून देते आणि तो आता आपल्याला भजीचा पहिल्या प्रकारासाठी जे बॅटर लागणार आहे ते आपण बनवूया. तर इथे मी 2 मोठे चमचे बेसन घेतलेलं आहे. त्यात आता 1 चमचा लाल तिखट घालते, अर्धा चमचा हळद घालूया. आता मी अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे आणि ओवा आपण असं दोन्ही हाताने क्रश करून त्याच्यामध्ये घालायचं आहे. त्याने काय होतं की आपल्या भजीला खूप छान टेस्ट येते. ओवा मी क्रश करून घातलेला आहे. त्यात आता मी चवीनुसार मीठ घालते. मीठ घातल्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहे. तर इथे मी खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. आता थोडं थोडं पाणी घालून हे आपण मिक्स करून घेऊया. अगदी थोडं थोडं पाणी घालायचं आहे, जास्त पाणीही घालायचं नाही आहे. बॅटर आपल्याला अगदी पातळही नाही करायचं आहे, थोडंसं घट्टसरच ठेवायचं आहे. अगदी थोडं थोडं पाण्याचाच वापर करून हे आपल्याला बॅटर तयार करायचं आहे. बॅटर आपलं तयार झालेलं आहे. आता काय करायचं आहे, त्यात 1 चमचा मी तांदळाचं पीठ घालते आहे. तांदळाचं पीठ जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही बारीक रवा इथे वापरू शकता, किंवा एखादं 1 ते 2 चमचा मिक्सरला वाटून घेऊनही तुम्ही तांदूळ ह्याच्यामध्ये वापरू शकता. अर्धा चमचा खायचा सोडा घालूया. आता खायचा सोडा आपण तिथे घातलाय, तिथे अगदी 1 चमचाभर पाणी घालायचं आहे आणि पूर्ण बॅटरमध्ये खायचा सोडा मिक्स करून घ्यायचा आहे. छान मिक्स झाल्यानंतर आपलं जे भजीसाठी लागणारं बॅटर आहे ते तयार झालं आहे. बॅटर आपलं तयार झालं आहे तोपर्यंत आपण एका साईडला गॅसवर कढई गरम करून घेऊया. कढई गरम झाल्यानंतर आपण आता त्यात तेल गरम करायला ठेवूया. तेल हे गरम होईल तोपर्यंत आपण दुसऱ्या भजीची तयारी करूया. तर दुसऱ्या भजीसाठी मी इथे एक मोठा बाउल घेतला आहे आणि त्या बाउलमध्ये मगाशी जी 2 अंडी साईडला करून ठेवली होती ती 2 अंडी मी इथे किसून घेणार आहे. अंडी इथे तुम्ही किसूनही घेऊ शकता, किंवा अगदी बारीक त्याचे तुकडे करूनही तुम्ही इथे वापरू शकता. तुम्हाला कसं आवडेल त्याप्रमाणे तुम्ही इथे अंड्याचा वापर करू शकता. दोन्हीही अंडी माझी किसून झालेली आहेत. त्यात आता मी बारीक चिरलेला कांदा घालणार आहे. एक बारीक चिरलेला कांदा घालते. कांदा घातल्यानंतर त्यात काही मसाले ॲड करायचे आहेत, तर ते कोणते ते पाहूया. अर्धा चमचा हळद घेतली आहे, ती घालते. 1 चमचा लाल मिरची पावडर घेणार आहे, ती घालून घेऊया. लाल मिरची पावडरऐवजी तुम्ही हिरव्या मिरचीची पेस्टही ते वापरू शकता. 1 चमचा धने पावडर. धने पावडर घातल्यानंतर मी त्यात 2 चमचे कुरकुरीत भजी होण्यासाठी 2 चमचे तांदळाचं पीठ वापरणार आहे. इथेही तुम्ही रव्याचा वापर करू शकता. चवीनुसार मीठ घालून घेऊया. त्यात आता मी अर्धा चमचा ओवा घालते, तोही क्रश करून. तर तोही असं हाताने चोळून आपण त्याच्यामध्ये घालूया. आपण आता अर्धा चमचा त्याच्यामध्ये खायचा सोडा घालूया. खायचा सोडा घातल्यानंतर त्यात 2 मोठे चमचे बेसन घालते. हे सगळं एकत्र मिक्स करून घेऊया. मिक्स केल्यानंतर त्यात बारीक चिरलेली कोथिंबीर घालते.
बारीक चिरलेली कोथिंबीरही ह्याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. आता अगदी किंचित पाणी ह्याच्यामध्ये घालायचं आहे, 2 ते 3 चमचे, आणि पूर्ण मिश्रण हे आता मिक्स करून घेऊया. अगदी जास्तही पातळ ह्याच्यासाठी करायचं नाही आहे, थोडंसं घट्टसरच हे मिश्रण असतं. मिक्स करून घेऊया. दुसऱ्या भजीचंही आपलं बॅटर रेडी झालेलं आहे. अशा प्रकारे माझे दोन्हीही भजीचे बॅटर रेडी आहेत आणि आपलं तेलही गरम झालेलं आहे. तर आपण आता भजी तळायची प्रोसेस चालू करूया. आता हे जे सेकंड केलेलं बॅटर आहे ते मी बाजूला ठेवते आणि हे जे पातळ बॅटर आहे आपलं, त्यापासून आपण जी पहिली भजी बनवणार आहोत ती बघूया. इथे जे मगाशी मी अंड्याचे जे असे तुकडे करून ठेवले होते, साईडला स्लाइस करून ठेवले होते, ते घेऊया. ते आता मी ह्या बॅटरमध्ये घालते. बॅटरमध्ये पूर्ण डिप करून घ्यायचे आहेत आणि डिप करून झाल्यानंतर मग ते तेलामध्ये आपल्याला सोडायचे आहेत. किंवा इथे मी जी दुसरी पद्धत दाखवते त्याप्रमाणेही तुम्ही भजी तळू शकता. चमच्यानेही असं बॅटर उचलून ते तेलामध्ये सोडायचं. आता ह्या मी मध्यम आचेवरती छान खरपूस सोनेरी होईपर्यंत भाजून घेते. बघू शकता किती छान रंग आलेला आहे आणि किती मस्त दिसत आहेत आपली भजी. तर त्याचप्रमाणे आता सगळ्या भजी मी भाजून घेणार आहे. भजी आपली छान भाजून झालेली आहे, ती मी आता काढून घेते. बघू शकता किती मस्त आणि छान दिसत आहे. इथे सर्व भजी माझे तळून खाण्यासाठी तयार झालेले आहेत. आता आपण भजीचा दुसरा प्रकार बघणार आहोत. हे जे मगाशी आपण जे साहित्य साईडला करून ठेवलं होतं ते आता मी हाताचा वापर न करता चमच्याने आपण ह्याची भजी कशी करायची ते आता तुम्हाला दाखवते. असं थोडंसं एका चमच्याने सारण घ्यायचं आणि असं उलटं पालटं करत ह्या चमच्यावरून त्या चमच्यावर टाकत असं त्याला आकार द्यायचा. तर बघू शकता किती छान आकार आलेला आहे. तो आता आपण तेलामध्ये फ्राय करायला सोडूया. अशा प्रकारे मी सगळे त्याच शेपचे भजी करून घेत आहे आणि त्याही आता तळून घेणार आहे. आता याही भजी आपण हलके तांबूस रंग होईपर्यंत छान भाजून घेऊया. मीडियम आचेवरती ह्या दोन्हीही भजी आपल्याला छान तळून घ्यायच्या आहेत आणि खाण्यासाठी ही भजी आपली तयार झाली आहे. मी इथे दोन्ही प्रकारच्या भजी तळून एका प्लेटमध्ये सर्विंगसाठी तयार ठेवलेल्या आहेत. ही भजी आपण आता बघूया कशी दिसत आहे. बघू शकता किती मस्त छान क्रिस्पी तळल्या गेल्या आहेत. मी तुम्हाला तोडूनही दाखवते की किती मस्त तयार झाले आहेत. आतमधूनही छान भाजले गेले आहेत. आता दुसरा प्रकार तोही तुम्हाला दाखवते. खूप मस्त दिसत आहे. तर ह्या तुम्ही ग्रीन चटणी बरोबर किंवा टोमॅटो केचप बरोबर सर्व करू शकता. तर आजची ही रेसिपी तुम्हीही नक्की घरी करून बघा आणि कशी झाली होती कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. शेजारचं बेल आयकॉनही क्लिक करा म्हणजे नेक्स्ट व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला येईल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.